माझे नाव स्वरांजली संतोष दुर्गुडे। मी इयत्ता 7वी मध्ये शिकत आहे। माझ्या शाळेचे नाव सोमेश्वर विद्यालय आंबी बुद्रुक। मी आज एक असे यंत्र बनवले आहे ज्याच्यापासून आपल्याला कमी वेळामध्ये अधिक काम होते। माझ्या यंत्राचे नाव शेंगा फोडण्याचे यंत्र आहे। या यंत्रापासून कोणत्याही कमी वेळामध्ये अधिक काम होते। या यंत्रामुळे परिश्रम कमी लागते। या यंत्रापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये। या यंत्रापासून ध्वनी प्रदूषण किंवा वायू प्रदूषण होत नाही। या यंत्राला कोणत्याही वयाची किंवा मुले हे यंत्र चालू शकतात, कारण याच्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये। या मानवी शरीराचा व्यायाम लक्षात ठेवून हे यंत्र बनवण्यात आले आहे। इथे आपण एक असे बनवले आहे जिथून आपण याच्यामध्ये शेंगा टाकू शकतो व ह्या हँडल फिरवल्यावर याच्यातून शेंगा खाली पडतात। याच्यामध्ये आपण एक मोठी रॉड बसवली आहे व त्याला जोडून 3 छोटे छोटे रॉड बसवले आहेत व गजाचे तुकडे याच्यावर या प्लेटवर बसवलेले आहेत। 6-7 तुकडे आपण याच्यामध्ये बसवलेले आहेत। ह्या गजाच्या तुकड्यांखाली आणि जाळीच्या खाली शेंगा आल्यावर शेंगा फुटतात व शेंगा व टरफले खाली पडतात। या शेंगा व टरफले उफनल्यानंतर शेंगा एका बाजूला व टरफले एका बाजूला होतात। या असे आपण हे यंत्र बनवले आहे। बरोबर असं फिरव। हा हँडल फिरवल्यावर याच्यातून शेंगा खाली पडतात, कारण याच्यामध्ये शेंगा टाकल्यावर शेंगा फुटतात, शेंगा व टरफले खाली पडतात। हे वर याच्यासाठी बसवले आहे, कारण याच्यातून शेंगा व टरफले वर येथून शेंगा टाकल्यावर हे फिरवल्यावर आपण याच्यातून शेंगदाणे व टरफले खाली पडतात। शेंगदाणे